चराचर सृष्टी ही संपूर्णपणे वनस्पतीवर अवलंबून आहे. सृष्टीतले जे काय सजीव आहेत ते सजीव वनस्पतीशी संबंधित आहेत. आणि निसर्गामध्ये पृथ्वीवरती असलेल्या असंख्य घटकांची सातत्याने चक्रीयता होत असते, म्हणजे उत्पत्तीची ती लय होत असतो. बाहेरनं फक्त सूर्यप्रकाश येतो. उदाहरण आपण पिरामिडचं घेतलं तर पिरामिडचा पाया ही वनस्पती आहे. मग या वनस्पतीवरती जगणारे शाकाहारी किंवा मांसाहारी, वनस्पतींच्या अवशेषावर जगणारे सूक्ष्मजीव, वनस्पतींचं पोषण करणारे, वनस्पती मेल्यानंतर त्याचं परत मूळ रूपात रूपांतर करणारे असणारे सूक्ष्म सजीव, दृश्य दिसणारे सजीव, हे सगळे वनस्पतीवर अवलंबून आहेत, वनस्पतींशी संबंधित आहेत. तर याच्यामध्ये निसर्गाचा मूलभूत नियम जो आहे तो सहजीवन आणि सहकार्य, त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणू शकतो इंटरडिपेंडन्सी आणि कंपॅनियन, इंटर कंपॅनियन. या दोन गोष्टींवरती आपण सगळे जगतो. तर ही जी वनस्पती आहे ही वनस्पती, त्याचं वर्गीकरण शास्त्रामध्ये दोन प्रकारे केलं आहे. एक म्हणजे सपुष्प वनस्पती, दुसरी अपुष्प वनस्पती. त्याच्यानंतर एक वनस्पतींच्या अवशेषावर जगणारे किंवा सजीवांच्या अवशेषावर मेल्यानंतर जगणारे बुरशा. ह्या ज्या आहेत त्याच्यातलं वनस्पती सृष्टीची आपण शेतीशी संबंधित आहोत, म्हणून शेतीची वनस्पतीशी संबंधित असताना वनस्पतींच्या वाढीच्या प्रकारानुसार वनस्पतींचे 3 प्रकार केलेले आहेत. जमिनीच्या वरती असणारी एक झुडपं, दुसरं वेली आणि तिसरं वृक्ष. याच्याने परत पोटभाग असे येतात की झुडपांमध्ये खुलटे वृक्ष झुडपं आणि जरा मोठी झुडपं, मग त्याच्यानंतर वेली जरा तणाव आहे ते पकडून चढणारी आणि वेळखेघात चढणारी, वेली आणि लता. त्याच्यानंतर छोटे वृक्ष, मोठे वृक्ष आणि ज्यांचं शतकाहून जास्त आयुष्य आहे, 100 वर्षापूर्वीचे महावृक्ष. आपण ज्या जमिनीच्या वनस्पती बघितल्या तशा जमिनीच्या खाली जे त्यांचं मूळ आहे ते कंद स्वरूपात पण असू शकतं किंवा मूळ स्वरूपात असू शकतं. पण आपण वर्गीकरण करताना त्याला कंदवर्गीय वनस्पती असं वर्गीकरण केलं. सामान्यपणे कंदवर्गीय वनस्पतींना बी येत नाही. हे वेगळ्या उंचीवरच्या समुद्रकिनाऱ्याच्या वनस्पती, सह्याद्रीच्या घाटमाथ्यावरच्या वनस्पती, हिमालयाच्या पायथ्याच्या वनस्पती, हिमालयाच्या स्नोलाईनपर्यंतच्या असणाऱ्या वनस्पती, वाळवंटातल्या वनस्पती, असं परत त्याच्या भौगोलिक स्थानानुसार आपण वर्गीकरण केलेलं आहे. या वर्गीकरणामध्ये सामान्यपणे लक्षात असं आलं की ज्याला काटे आहेत त्या वनस्पतींना खूप ऊन लागतं, म्हणजे त्या वाळवंटातल्या वनस्पती. आणि जिथे खूप पाऊस आहे त्या खूप पावसाच्या प्रदेशामध्ये पानांच्या देठ किंवा पानांची रचना, आपण डोळ्यासमोर केळीचं पान आणलं तर लक्षात येईल, केळीच्या पानामध्ये असा एक छोटासा असं नाली आहे आणि ती पानं सगळी अशी खोडाच्या अशी बाजूला पसरलेत आणि तिकडनं सगळं पाणी असं गोळा करून खोडाकडे आणतायत. मग ते सगळ्याला अशी नाली आहे. आळू, केळं, कर्दळ, हळद, नारळ, सुपारी, या नॉच आहे मध्ये पन्हाळ, आणि त्या पन्हाळीतलं पाणी सगळं गोळा केलं जातं खोडाजवळ. म्हणजे ज्याला अशी नॉच आहे त्या सगळ्या वनस्पती सामान्यपणे जास्त पावसाच्या प्रदेशात आहेत. तर शेतीमध्ये आपल्याला माणसाच्या जगण्यासाठी ज्या काही वनस्पती लागतात त्याच्यात अन्न हा घटक जो आहे तो अन्न घटक हा आपण प्रामुख्याने गृहीत धरतो. पण तसं नसतं की अन्न तयार होण्यासाठी, त्या वनस्पती तयार होण्यासाठी असंख्य बाकीचे घटक काम करत असतात. पण माणसाच्या गरजा काय काय आहेत? तर माणसाच्या गरजामध्ये अन्न आलं, माणसाच्या गरजामध्ये अन्न शिजवण्यासाठी असणारं इंधन आलं, माणसाच्या गरजामध्ये त्याला राहणाऱ्या घराच्या बांधकामासाठी लाकूड आलं, शेतातल्या पिकांना उपयुक्त ठरेल असं हिरवळीचं खत आलं, कीटकांना आकर्षित करेल अशी वनस्पती आली, मधमाशांना आकर्षित करेल अशी फुलं आली, काही मित्र कीटकांचे अंडी घालण्यासाठी त्यांचे होस्ट प्लॅन्ट ती आली, तापमान नियंत्रण करण्यासाठी झाडं आली, मृदसंधारण जे सॉइल इरोजन कंट्रोल करणं
आणि पावसाचं पाणी जमिनीत मुरवणं याच्यासाठी वनस्पती आली. तर ह्या सगळ्या ज्या वनस्पती आहेत या वनस्पतींचा शेतामध्ये वापर अतिशय महत्त्वाचा असतो. आपण फक्त अन्नाचा विचार करतो आणि अन्नाच्या वनस्पती लावतो, पण एकूण परिसंस्थेमध्ये, ज्याला इकोसिस्टीम म्हणतात, त्या इकोसिस्टीममध्ये असंख्य प्रकारच्या वनस्पती असतात आणि त्या जमिनीच्या 1-1.5 फूट खालपासून 50 फूट उंचीपर्यंत असतात. आणि असं सगळ्या वनस्पतीचं मिळून एक अरण्य तयार होतं. म्हणजे अरण्य जे असतं हे प्रदेशानुसार वेगळं असतं. किती पाऊस पडतोय, मातीची खोली किती आहे. मातीची खोली भरपूर असेल तर सदाहरित वृक्ष असतात आणि मातीची खोली कमी असेल तर पानगळ वृक्ष असतात. जिथे कमी पाऊस पडतो तिथे शुष्क वनस्पती जास्त असतात. जिथे जास्त पाऊस पडतो तिथे आर्द्रता खूप असणारी वनस्पतीची वाढ जोरात आणि मोठ्या पानांची वनस्पती असतात. काटेरी वनस्पती कमी असतात. हे करत असताना त्या वनस्पतींनी स्वतःचं इव्होल्युशन जे असं केलेलं असतं, त्या इव्होल्युशनमध्ये कीटकांना आकर्षित करणं, पक्ष्यांना आकर्षित करणं, स्वतःचं बियाणं वेगळ्या ठिकाणी वाहून जावं म्हणून फळांना वेगळ्या चवी आणणं. ते फळ पक्ष्यांनी खाल्लं आणि मग ते पक्ष्यांच्या विष्ठेतनं दुसरीकडे पडलं. ते फळ गाईने खाल्लं, मग ते गाईच्या शेणातनं दुसरीकडे पडलं. हा झाला वनस्पतीचा प्रवास. हा वनस्पतीचा प्रवास करण्यासाठी वनस्पतीने स्वतःची एक वेगळी रचना तयार केलेली आहे. ह्या सगळ्याचा उपयोग आपल्या शेतामध्ये करता आला पाहिजे. शेतात लावणाऱ्या वनस्पतींना आपण पीक म्हणतो, बाकीच्या वनस्पतींना आपण वनस्पती म्हणतो. आता हे जे पूर्वजांनी त्याचं वर्गीकरण केलं आहे, जे निसर्ग निर्मित असतं त्याला अरण्य म्हणतात. कुठेही काहीही कसं उगवत असतं आणि ते उगवत असताना त्याला एक ठराविक दिशा असते, गती असते, क्रम असतो. हा क्रम आपल्याला हळूहळू समजायला लागला आहे. मग माणसाने असे विशिष्ट वनस्पती लावून जे तयार केलेलं असतं लागवड, त्याला आपण वन म्हणतो. आणि त्याच्यामध्ये विशिष्ट उद्देशाने लावलेली झाडं त्याला आपण उपवन म्हणतो. मग ही जी अरण्य तयार केली, वनं तयार केली, उपवनं तयार केली, हे आपण शेतामध्ये करणं आवश्यक असतं. कारण आपल्या शरीराच्या गरजा या आधुनिक विज्ञानाने जे काय मांडले आहेत त्याच्यामध्ये अन्न हे जिभेची गरज आहे आणि शरीराची गरज आहे, पण त्या अन्नाबरोबर सुगंध ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची गरज आहे. आपले ज्ञानेंद्रिय जे 5 आहेत त्या प्रत्येक ज्ञानेंद्रियाच्या उपभोगासाठी त्या वेगळ्या वनस्पती काम करत असतात, वेगळे घटक काम करत असतात. आपला सुगंध आपल्या स्मृतीशी निगडीत असतो, म्हणजे मेमरीशी निगडीत असतो. की उदाहरणार्थ आपण असं घेऊ की आंबा आहे, तर आंबा आपण आधी डोळ्याने बघतो. डोळ्याने बघितल्यानंतर तो छान वाटला, बरा दिसतोय बरं का, मग आपण तो हातात घेतो. म्हणजे पहिल्या डोळ्याने पास केला, मग हातात घेतला. मग हातात घेतल्यानंतर त्या बोटांना स्पर्शातनं आपल्याला आंब्याचा कडकपणा किती आहे, मऊपणा किती कळतं. ह्या पिकायला आला आहे का कच्चा आहे हे कळतं. या दोघांनी पास केला की तो नाकाला नेऊन वास घेतला जातो आणि त्याला जर सुवास आला तर मग आपण कापून तो खातो. आणि खात असताना त्या आंब्याचा गर लागलेला जिभेला आणि त्यातनं सुटलेला गंध हा नाकात गेला, ज्याला आपण अरोमा म्हणतो. तर जिभेचा स्वाद आणि नाकाचा अरोमा हा जर चांगला असला, वा छान होता आंबा. नाहीतर त्या मे महिन्यातला आंबा खूप छान होता, हा पुचाड आहे, आणि त्याला सुगंधच नाही आला. जे आपली स्मृती आहे ते सुगंधाशी रिलेटेड आहे, सुगंधाच्या संदर्भित आहेत. हा जो सुगंध आहे, म्हणजे साधं उदाहरण घेऊ आपण की आपल्या घरामध्ये आंबेमोहर तांदूळ शिजतोय, त्याचा येणार सुगंध कधी एकदा जीवाला वाटता, तोंडात लाळ सुटणार. चिंचा हा शब्द घेत म्हटल्यानंतर तोंडात लाळ सुटणार, तशी स्मृती आठवणार. आणि हे जे सुगंध आहेत त्या सुगंधाचं वर्गीकरण केलं, सात्विक सुगंध, मादक सुगंध, तामस सुगंध, वासना बदलणारा सुगंध. हे केवढा असेल तर केवढाच्या वासाने वासना बदलते, मोगऱ्याच्या वासाने उष्णता जाते, चंदनाच्या वासाने सात्विकता येते, चमेलीच्या वासाने उष्णता वाढते आणि वाळ्याच्या वासाने थंडावा निर्माण होतो. हे वासातनं मिळणारे गुण आहेत, हे गुण आपल्या शेतामध्ये असताना मिळणं आवश्यक आहे. आणि ते जर मला सुगंध छान वाटत असेल तर सृष्टीतल्या बहुतेक 70 ते 80% घटकांना पण छान वाटणार. त्याच्या शेतामध्ये सुगंध येणं
ही खूप आवश्यक गोष्ट आहे. आता दुसरा भाग बघू आपण. या सुगंधावरती वेगळे कीटक येतात. सुगंध झाडाला का आला, फुलाला का आला, फळाला का आला, तर ते फळ कोणीतरी परागीभवन करायला कीटक यावा, मध खायला कीटक यावा, ते फळाच्या वासाने पक्षी यावा, प्राणी यावा आणि ते खावं आणि त्याच्यावर बी पुढे जावं, ही झाडाची इच्छा असते. म्हणजे झाडाने स्वतःच असा बदल केला आहे की माझा प्रचार कसा होईल, माझं परागीभवन कसं होईल. मग समजा आपण उदाहरण घेऊ की आपली सगळी सुगंधाची फुलं बहुतेक पांढरी आहेत आणि ते रात्री फुलतात. मग रात्री कीटक कसे येतील, मग ते रात्री कीटक त्या वासावरती येतात आणि त्याचं परागीभवन करायला मदत करतात. मग हे जे चक्र आहे हे आपल्या शेतातलं आपल्याला कळलं पाहिजे की मधमाशीला वर्षभर माझ्या बागेत राहायचं अशी माझी इच्छा असेल तर मधमाशीला वर्षभर पुरेल एवढा मध असणारी माझी झाडं असायला लागतील. आमचा आंब्याचा मोर वर्षात 15 दिवस आहे, काजूचा मोर 25 दिवस आहे, बाकी मधमाशी वर्षभर काय खाईल. या मधमाशीच्या सांभाळ करण्यासाठी, माझ्या शेतावरती स्थानिक होण्यासाठी, नेटिव्ह झाला आपण म्हणतो होण्यासाठी, मला अशा वनस्पती लावायला लागतील की मधमाशी मायग्रेट होणार नाही, तर माझं आपोआप पिकाचं उत्पादन वाढेल. मग हे जे आहे ह्या अन्नाशी संबंधित बाकीचे 6-7 घटक जे असतात हे अन्नाला सपोर्ट करतात, जे अन्न तयार होण्याला मदत करतात. मग जमिनीतले जीवाणू असतील, गांडूळ असतील किंवा वरचा मधमाशीसारखे कीटक असतील, तर हे सगळं शेतात येण्यासाठी मला वनस्पतीची लागवड करायला लागेल.